कफ सिरपसाठी आता डॉक्टरांची चिठ्ठी ही बंधनकारक असणार आहे। राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाने राज्यातल्या सर्व किरकोळ औषध विक्रेत्यांना हे आदेश दिलेत। कफ सिरपमुळे आतापर्यंत मध्य प्रदेश, नागपूरच्या सीमावर्ती भाग आणि राजस्थानातल्या 20 लहान मुलांचा मृत्यू झाला आणि या पार्श्वभूमीवर केंद्राच्या आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाने 3 ऑक्टोबरला कफ सिरपच्या तर्कशुद्ध वापराबद्दल काही सूचना दिल्या होत्या। बालरुग्णांसाठीच्या सर्व सिरप प्रवर्गातल्या औषधांची विक्री ही डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय करू नये असं या आदेशामध्ये नमूद केलेलं आहे आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने 3 राज्यांना या नोटिसा बजावलेल्या आहेत। आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया। आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या बरोबर आहेत। अमर, खरं तर सर्दी खोकल्यासारखा अगदी साधा आजार सीझन बदलल्यावर प्रत्येकालाच होत असतो, मात्र निश्चितच या घडलेल्या घटना अत्यंत धक्कादायक आहेत, त्यामुळे हा आदेश अत्यंत महत्त्वाचा आहे। प्रिस्क्रिप्शन शिवाय यापुढे कफ सिरप मिळणार नाहीये, काय नेमके तपशील आहेत? अगदी बरोबर आहे अनुपमा, हे अतिशय गंभीर प्रकरण आहे। खरं तर ज्या पद्धतीने कफ सिरपमुळे मध्य प्रदेशमध्ये जी घटना घडली आहे, नागपूरच्या लगतचा छिंदवाडा जिल्हा आहे, त्यात एका जिल्ह्यातले 20 लहानग्यांचा मृत्यू झालाय। त्यानंतर सर्व सरकार खडबडून जागलं आहे। केंद्राने सुद्धा याच्याबाबत आदेश काढलेले आहे आणि आता ज्या पद्धतीने प्रिस्क्रिप्शन शिवाय कफ सिरप द्यायचा नाही आदेश दिलाय, अतिशय महत्त्वपूर्ण आहे। खरं तर कोणत्याही औषध उपचाराकरता नेहमी तज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक असतं, त्यांचं प्रिस्क्रिप्शन आवश्यक असतं, पण कफ सिरप बाबत हे अतिशय कटाक्षाने आदेश जारी करण्यात आले। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मात्रा राहते ती पण नेमकी किती द्यायची हे याचं पण निश्चिती करण्यात आलेली आहे, कारण की या संपूर्ण घटनेमुळे संपूर्ण देशात खळबळ उडालेली आहे। 3 राज्यांमध्ये जसं सांगितलं तसं अलर्ट देण्यातच आलेलं आहे आणि याबाबत कठोर अशी कारवाईची सुद्धा मागणी ज्या कफ सिरप कंपनीने संपूर्ण पुरवठा मध्य प्रदेशमध्ये केला होता त्याच्यावर करण्याची मागणी करते। एकूणच या संपूर्ण घटनेमुळे समाजमन ढवळून निघालाय आणि लहानशे बालकं अशा दुर्दैवी पद्धतीने त्यांचा मृत्यू होणे, त्यामुळे संपूर्ण समाजमन पूर्णपणे हादरून गेलं आणि सुन्न झालेलं आहे। अनुपमा, अगदी अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी। अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर नागपूरमधून थेट जोडले गेले होते।